लाल भोपळ्याचे सूप. साहित्य: अर्धा किलो लाल भोपळा धुवून कापून घ्या. 1 कांदा उभा चिरलेला, अर्धा चमचा लाल तिखट, 5 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा मिरी पावडर, 2 टीस्पून अमूल बटर, मीठ चवीपुरते, 1 व्हेज मॅगी क्यूब, क्रीम गरजेनुसार. कृती: सर्वप्रथम एका पॅनमध्ये किंचित तेल घालून बटर घालावे. तेल घातल्याने बटर करपणार नाही. बटर गरम झाल्यावर त्यात कांदा घालून परतवून घ्या. नंतर त्यात लसूण घाला. कांदा लसूण भाजल्यावर त्यात लाल भोपळ्याचे तुकडे घालून परतवून घ्या. लाल तिखट घाला. सर्व मिश्रण एकजीव करा. अडीच वाटी पाणी घाला व झाकण घालून शिजवून घ्या. एक व्हेज मॅगी क्यूब घाला. मॅगी क्यूब मध्ये मिठाचे प्रमाण आधीपासून असल्यामुळे मिठाचा वापर जरा बेताने करा. हे सर्व मिश्रण तुम्ही कुकरमध्ये 3 शिट्ट्या काढून शिजवू शकता. शिजल्यावर सर्व मिश्रण मिक्सरवर वाटून घ्या. वाटलेले मिश्रण पॅनमध्ये घाला आणि त्यात मिरी पावडर व आवश्यक वाटल्यास मीठ घालून शिजू द्या. त्याची एक उकळी काढा. आता तुमचे भोपळ्याचे सूप तयार आहे. क्रीमचा वापर तुम्ही शेवटची उकळी काढताना किंवा सजावटी करता तुमच्या गरजेनुसार करू शकता.